शिमगा संपला तरी काय यांचा ढोल फोडायचा आहे आता. किती टाइम झाला मांजर भगत. किती टाइम झाला ए तुझा ढोलच फेकून दे आता तर. चल रे बाई कुणाचा ताशावाला कोणाची दगड घालतो तुझ्या. ताशा फेकू बघा हा दगड उलटून ठेव पहिला ताशा. ढोला तर पाण्यात ठेवून देईन. ठेव पहिला ढोल. आयला नाही रात नाही समजा दिवस नाही सकाळ उठल्यापासून वाजवत आहे. चल पहिला घरात. जेवायचं नाही माहिती नाही रात्री तर नाचायला येतं माहिती. चाल झोपायचं माहिती आहे दिवसभर. अरे काही रे गोठला त्याला आला रे. तर मित्रांनो हे बघा हे पेरू काढतात तिकडं सूरज यांच्या घराजवळ. आता दुसरीकडं पण हे पेरू काढतात. तिथे वाजवत होतं आता इथं आलं पेरू काढ. ए जिग्नेस ते काढलं पालखीच्या दिवशी. चल आता बघितलं मग ते गेला हरावला असेल. ते तो बघ ते काय हा तो मला दे. सोनानू चला माझा आहे तो त्या हातात देखे मला एक दे. एवढं काढलं मी तुमच्यासाठी थांबला. ए तो बघ हा पिक्का आहे. दे या चावत नाही आम्हाला पाहिजे. ए दे वाज येतात 4-5. हे बघ या फांदीला आहे उडा. तुझं होतं मामा अयो अयो हे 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 दोन हे बघ हे कच्चा येत पिक्का आहेत बघ तू तांगडा आणि हे पिवळं दिसतात त्यातून चावत नाही. चावतात ते मला चावतात ते मी काय म्हातारे. हा सीतारामाचा बैल आहे काय सतीश. बांधा सकट फांद होती म्हणून नाही तर आलाच खाली. कोण जाते रे वरून. लांड्या कुठून आला आलो. बघ खाली बघते आजी बघ. आई बघ बैल आहे काय आहे गायच आहे. अरे नको चला चल. हा कशाला केलेला इथे. अरे कशासाठी केलेला. चल दे. जेवंद्रला आयटम बरोबर बोलायचं म्हणून तो गेलाय. रात्री दमला कंबर. काल शिव्या खाल्ला नाही त्यात सोडला ना ते. मैदानातच घातलं शिव्या. लाईव्ह मॅच होती. ही फाटे कुणाची आता रे त्या दिवशी पण विचारला. माझा भाता आला नाही.
आपण घेऊया जाताना जाताना एक भारे बांधून घेऊया. माझ्याला न्या आणि माझ्याचे टाका. फणस आणलेलं नाही कवलाडीवरून पाटलाच्या फणसाचं. मग ते 2 कसं घेतलेलं तसं. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकणी या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं. तर मित्रांनो, घसा पूर्ण बसलेला आहे. काय काय माहित आहे हो काय डायरेक्ट घरात. तर मित्रांनो, आता आम्ही जातोय खाली हाटीत. म्हणजे आमच्या इथं आंबे बघितलेले त्या आंब्यावर. तर तेच काढण्यासाठी म्हणजे चढू शकत नाही वरती, पाडणार. आता मुंबईला माझ्या जायची 1 वाजता गाडी आहे. त्याला लवकर जातो, बघतो किती भेटतात तेवढे घेऊन येतो. परत लोकेच्या इथे जायचं. ती मिक्सर काय झालं ती बघायची आहे. झाली तर करू, नाही तर राहू दे ती मिक्सर. मला पण टाईम नाही एवढा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता. आणि आम्ही पण कितीचं नाव माहिती आहे का? 50 नाही रे, आपण 4 जणच आहोत. 2, 2, 4 आणि एक कुत्रा, एक 5 जण. पण जिगूच्या कुत्र्याची वाटणी देणार नाही. 5 आंबे भेटलं तर त्यातलं 2 मलाच, आणि एक 6 भेटलं तरी पण त्यातलं 3 मला. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विचारून परत बघा. आम्ही पाण्या पिलायला त्या व्हिडिओ पण दाखवला तुम्हाला देवा. परत बघा, डबल बघायचं आहे तुम्ही. बघा, जांभळीचं झाड आहे. भावेच्या ताईलाच नाही माहिती. आलेला आहे आपला आंबा. आपला लोकांचा आहे पण आपला पिकलं वाटतं आंब. तो हलदो का झाला एक आंबा. नाही ऊन आहे. बास की बंद ती पाडा. आता पाडा पडला तर पण धर कॅमेरा धर, मी पाडता. माझा लेम कसा आहे, कॉमेडी लेम आहे. हे बा आंब पिकलेला सापडलेला. बास की बंद लागेल का? होय काय? पुढचा हाय चांगला, पण बोलू शकत नाही. एक आंबा. अरे आंब्याला मेहनत नाही तो आंबा. चालेल. बरोबर. अख्खी दगड वरती आता पडला आंबा. पिपा आम्हाला लावू दे लांब तिकडं. दगड वरती मारायची असते. अरे पण वरती मारायचे गेल्यावरती दगडे संपवले. पडलं बघ ते. मी बाबा बसता इकडं, मी पाडा. चढू शकतो. पडला. लागलं मला लागलं. किती पाडू आंबा. टाक पिशवीत. नाही पडला. बोलला असतं तर पाडला असता. काय नाही बोलले, नाही पडला.
सांगा किती पाडू सांगा किती पाडू तडून काढतात रे काय काय जण. दोन पाडलं आपण बोलल्यावरच पडतं. आता सांग किती पाडू 5 काय ब पडलं दोन पडलं ते काय तुझ्या महिना झाली. आता बघ 10 पाडता काय ग टॅलेंट त्याला भावाच्या घरातला टॅलेंट. आजच्या गावात आजच्या गावात तर मित्रांनो आंबे पाळलेत काय फुटले ते खातो आम्ही. मित्रांनो एक जिग्नेसला पोर आवडतं. हाय बुटकी पण भीम मधली चुटकी आहे ना ती यासारखीच आहे सेम. काय चिडतं बघा चिडतं मला दगड्या मारताय बघा जे काय चिडतं हे वाईट हे चाललंय. तर मित्रांनो कसा बसलाय तरी आंब खातात. नशीब वैद्यला नाही आणली. नशीब त्या आंब्याला नाही काजू बोलली काय ना. निंबूला हंदाबाचा बोर बडायची काय भरोसा. बोरात दिसतात बघा खतरनाक. इथे आंबा टाकलं तर गेलं तर कुठं एक चांगला टाक मी पाडलं सगळे दोन आंबे नसतील ती पाडलेले ते काय 12 गावचे आले आता बघ 5 पाडता एका दगडी वर चढता कुठना वर चढणार आहे. ते फुटलेला दिला सा फुटलेला आहे. हा पण फुटला आहे. दे ना हे करून फोडून दे ना. अरे बरोबर चढ. नाही तर साप बी पासायचा त्याच्यात. मिठी मार नाही रे माझ्या खेळून पाय दुखत नाही. लोखंडाच्या मोठमोठ्या कड्या गड्या तुझ्या हातात काय हो सावली आहे इथे. दिगो या आंब्यावर उडी टाकली ना शेंड्यात चालेत नाही गेलं. ते काटवाला झाड कसलं आहे रे. अशा तऱ्हेने आमचा संकू चढलेला आहे झाडावर. त्याला पकडली असं चुका नाही ना घेऊन येशील खाली. हात लावताना या यलीन चढायचा होता तुम्हाला.
तुला झाडावर चढायचं माहिती आहे सापूर घेऊन आंबो वाटायचं. जा नाही ना जा. सापूर तुमच्याच भावकीत आहे. तुला माहिती आहे आर्याला पण काल रंगवलं अरे तिथं केस सोडून ठेवलेलं म्हणून. अरे केस खाली वाकली की तो सगळं केस तोंडावं काय बोलू नको. का कोण माहिती आहे ना मारे कोण. मी कशा मारू. अरे तू काय करतोस. अरे हा काय तर काय ते बोलतात ते असं ते रशी होणार त्यांच्यासारखं करताय काय. चांगलं गोष्टी तेच तर सांगतोय. पेपर झालेत का आपण नको. अरे वासाड्या पडशील खाली ना खाली बघ ना. अरे अरे मर खाली उतार नको वा ताम मला धरू दे. मेला राहण्याचं काट लागते. तू नको थोडी बायल्या ए पाहिल्या कुणा बोललास तू. तुला सापूरच्या भावकीवाला बायल्या. नाव म्हणतं आंबा कुठलं पाडू मी. हा बुंद्यात हातातून काढ. तुला सापूर देशील त्याला. हा कोणाला कुठे पाडलं शेवढं. इकडे पडला ना. कुठं रे एक दुसरा आहे. इकडे पडलो घरे. मी नाही म्हणत ना. मी ढोल वाजवणार आहे. मग काय हा टेकलाय तो काय पण वाजेल पण वाजेल. तू 2 मिनिटाचा म्हणस आम्ही 4 मिनिटाचा तिथे वाजलो. 10 मिनिटाचा तेच बा. काय तू प्रोटीन पियालाच तर नाही. आता जाऊन पिणार पण आता काय भेटणार नाही. काय मावगाशी बोलत पियाला. हे लवकर घे. अजून राहून दे. वर आंबा आता हातात काढणार होता. कोण आंबा काढतो. कोणाला आंबा पाहिजे. कोणाला गरज आहे. माझ्या काय जात आहे. मला काय करायचं. अंकित दोन घेऊन या. किती पाडले दे. चला तर आता आंबे भेटलेले आहेत. जाताना मागतील बघ किती जण. येतच नाही सांगायचं काय नाही. आता काजू बघायला लागतील.
त्याला याच्यावर आहे टेम